कलाविद जावन आयले श्रीमती सौम्या किणी आणि CA बाय प्रोफेशन आणि कर्नाटक म्युझिक अंगेल गुरु कर्नाटक म्युझिक अंगेल गुरु श्रीमती रचना राजेश कामत मागीर त्यांनी हिंदुस्तानी म्युझिक शिकलेची ताचे गुरु श्री उत्तम कुमार आता प्रेझेंटली जावन त्यांनी श्री रामकृष्ण किणी अंगेला शिकता आसाची आणि अंगेल दुव आराध्या किणी 4 क्लास शिकता आसत अंगेल गुरु श्री सत्यचरण शणे उडुपी प्रेझेंटली यांनी 2 लेवल्स ऑफ एग्जाम अंदू म्युझिक अंदू ऑलरेडी पास केला हांगा दोग जाणांके स्वागत करता आसावा हांका साथ दिता आसाचे हार्मोनियम अंदू रामकृष्ण किणी कल्याणपूर आणि एसोसिएट प्रोफेसर MIT मणिपाल अंतू मागीर यांनी महाबलेश्वर भागवत हांगे लागीं शिकता आसाची हांकाय हांव स्वागत करता आसा मागीर तबला अंतू रुपेश नायक कल्याणपूर आणि एडवोकेट जावन आसाची मागीर श्री सत्यविजय भट हांगे लागीं तबला शिकता आसाची हांकाय स्वागत करता आसा मागीर ताळ अंतू गणपती नायक मंगळूर हांकाय स्वागत करता आसा हांव आतां श्रीमती सौम्या किणी आनी आराध्या किणी हांगे लागीं प्रोग्राम स्टार्ट करता म्हणून निमगून येता सर्वांनी एदरा येवन बसका म्हणून निमगून येता हरि ओम वक्रतुंड महाकाय सूर्य समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा तस्मै श्री गुरवे नमः। Ah
जय जय राम कृष्ण हरि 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 कृष्ण हरि जय जय राम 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 कृष्ण हरि
गजमुखने सिद्धिदायकने वन्दिते शरणु गजमुखने सिद्धिदायकने वन्दिते शरणु विजगवन्दितनाद देवदेवने शरणु विजगवन्दितनाद देवदेवने शरणु सुजनरी विघ्नवनु परिहरिते शरणु गजमुख
आरंभी वंदना अयोध्येच राज आरंभी वंदना अयोध्येच राज भक्तांची अगाज पावताचे आरंभी वंदना अयोध्येच राज
नमोस्तुते नमोस्तुते शारदमाते नमोस्तुते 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 शारदमाते नमोस्तुते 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 शारदमाते नमोस्तुते शारदमाते नमोस्तुते शारदमाते नमोस्तुते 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 नारायणे नमोस्तुते नारायणे नमोस्तुते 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 नारायणे नमोस्तुते नारायणे नमोस्तुते सर्वमङ्गल माङ्गल्ये सर्वमङ्गल माङ्गल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणे नमोस्तुते नारायणे नमोस्तुते या कुंदेंदु तुषारहारधरा या कुंदेंदु तुषारहारधरा या शुभ्र वस्त्रान्विता या शुभ्र वस्त्रान्विता सनि सनि धनि धम गम गस गम धनि सा गम धनि सा गम धनि सा गम मम मम ग ग ग ग ग मम नि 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 द द सा स स नि सा स धनि नि भ द द ग म धनि सा या कुंदेंदु तुषारहारधरा या शुभ्र वस्त्रान्विता
ಹನುಮ ಯಳಗುರವಾಸ ಹನುಮ ಬಣ್ಣಿಸಲಡಬಲ್ಲದಿಲ್ಲ ಪ್ರಸನ್ನ ಮೂರ್ತಿ ಯಳಗುರವಾಸ ಹನುಮ ಯಳಗುರವಾಸ ಹನುಮ
दर्शन दो घनश्याम नाथ मोरे अखियाँ प्यासी रे दर्शन दो घनश्याम नाथ मोरे अखियाँ प्यासी रे दर्शन दो घनश्याम घनश्याम
श्री अनंत मधुसूदना पद्मनाभ नारायण श्री अनंत मधुसूदना पद्मनाभ नारायण श्री अनंत
ಸ್ವಾಮಿ. ಮನಸ್ಸು ಕರಗದೆ ಸ್ವಾಮಿ ದಯವು ಬಾರದೆ, ಮನಸ್ಸು ಕರಗದೆ ಸ್ವಾಮಿ ದಯವು ಬಾರದೆ, ದೀನನಾಗೆ ನಿನ್ನ ಪಾದ, ದೀನನಾಗೆ ನಿನ್ನ ಪಾದ ನಂಬಿ
पाण्डुरङ्ग विठ्ठल देवकी नन्दन वासुदेव विठ्ठल देवकी नन्दन वासुदेव विठ्ठल दीनजन बन्धार
ಚರಣಗಳ ಬರಿದೆ ಮಾತೆ ಕಿನ್ನು ಅರಿತು ಪೇಳುವೆನಯ್ಯ ತೊರೆದು ಜೀವಿಸಬಹುದೇ ಹರಿ ನಿನ್ನ ಚರಣಗಳ ತೊರೆದು ಜೀವಿಸಬಹುದೇ ಹರಿ ನಿನ್ನ ಚರಣಗಳ ಬರಿದೆ ಮಾತೆ ಕಿನ್ನು ಅರಿತು
ತೊರೆದು ಜೀವಿಸಬಹುದೇ ಹರಿ ನಿನ್ನ ಚರಣಗಳ ತೊರೆದು ಜೀವಿಸಬಹುದೇ ಹರಿ ನಿನ್ನ ಚರಣಗಳ ಬರಿದೆ ಮಾತೆ ಕಿನ್ನೋ ಅರಿತು ಕೇಳುವೆನಯ್ಯ ಬರಿದೆ ಮಾತೆ ಕಿನ್ನೋ ಅರಿತು ಕೇಳುವೆನಯ್ಯ ತೊರೆದು ಜೀವಿಸಬಹುದೇ ತೊರೆದು ಜೀವಿಸಬಹುದೇ ತೊರೆದು ಜೀವಿಸಬಹುದೇ ಹರಿ ನಿನ್ನ ಚರಣಗಳ ಘನಶ್ಯಾಮ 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 ಚೆಲುವ ಚೆನ್ನಿಗನಮ್ಮ ಮುದ್ದು ಘನಶ್ಯಾಮ ಚೆಲುವ ಚೆನ್ನಿಗನಮ್ಮ ಮುದ್ದು ಘನಶ್ಯಾಮ ನಿನ್ನಲ ಕೂತಿರುವ ಸದನ
काशी मठ संस्थान जय जय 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 काशी मठ संस्थान ये याजना पुण्यान्नी गुरुले गुणगान ये याजना पुण्यान्नी गुरुले गुणगान जय जय काशी मठ संस्थान जय जय काशी मठ संस्थान भुवनेन्द्र वरदेन्द्र गुरु सुकृतीन्द्र पावन गुरु परंपरेचे सुधीन्द्र भुवनेन्द्र वरदेन्द्र गुरु सुकृतीन्द्र पावन गुरु परंपरेचे सुधीन्द्र काशी मठाधीश सर्वतीयतीन्द्र काशी मठाधीश सर्वतीयतीन्द्र एकापशी एकयति वर्यते महान एकापशी एकयति वर्यते महान जय जय काशी मठ संस्थान जय जय काशी मठ संस्थान व्यास रघुपति कथिकाल पूजन दास हरि गुरुले करताची भजन व्यास रघुपति कथिकाल पूजन दास हरि गुरुले करताची भजन वेद पुराण धर्म परिपालना वेद पुराण धर्म परिपालना सदा सुधीन्द्र ते करचे मनान सदा सुधीन्द्र ते करचे मनान जय जय काशी मठ संस्थान जय जय काशी मठ संस्थान गुरुविन ज्ञानना हे सत्य वचन चरण गुरुले धरा करा कंकान मना गुरुविन ज्ञानना हे सत्य वचन चरण गुरुले धरा करा कंकान मना म्हणतानंतो गुरु आमचे पावना म्हणतानंतो म्हणतानंतो गुरु आमचे पावना म्हणतानंतो गुरु आमचे पावना क्षणाघडी गुरु पद धरा प्रेमान क्षणाघडी गुरु पद धरा प्रेमान जय जय काशी मठ संस्थान जय जय काशी मठ संस्थान ये याजना पुण्यान्नी गुरुले गुणगान ये याजना पुण्यान्नी गुरुले गुणगान जय जय काशी मठ संस्थान जय जय काशी मठ संस्थान जय जय
ನಂದತನಯ ಗೋವಿಂದನ ಭಜಿ ಪುರ
ವಿಠಲ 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 ಪಂಡರಿ ವಿಠಲ ನೀ ಕರುಣಿಸೋ ವಿಠಲ ವಿಠಲ ನೀ ಕರುಣಿಸೋ ವಿಠಲ ವಿಠಲ ನೀ ಕರುಣಿಸೋ ವಿಠಲ
येदोळते साधारण 2 घंटे बरी भजन संध्या चलायसून दिलेला श्रीमती सौम्या किणी आणि आराध्या किणी अंका श्री काशी मठ सुरतकल जीर्णोद्धार समिती आणि आडಳಿತ मंडळी आणि सर्व जनातर्फे सगळं धन्यवाद समर्पण करता. तशीची अंका हार्मोनियमान साथ दिलेला रामकृष्ण किणी कल्याणपूर, तबलान साथ दिलेला रुपेश नायक कल्याणपूर आणि ताळांतू साथ द्यायला गणपती नायक बंगळूर अंकाय धन्यवाद समर्पण करता. मागीर या सगळे प्रोग्रामाचे लाईव्ह कव्हरेज केलेल्या यूथ ऑफ GSB अंकाय सगळे गांवतल्या तर्फे सगळं धन्यवाद समर्पण करता. तशीची साऊंड आणि लाईट घालून म्हाका दाखयले झुरबी साऊंड्स हांकाय धन्यवाद समर्पण करता. मागीर पायचे कार्यक्रम अशेच पाळी वेंकटरमण देवालय पुनर्प्रतिष्ठा ताजे लेखारी दनपारा 2 गंटेक ह्या वेदिकेरी यक्षकला महिला ತಂಡ ತಂಗೆಲೆ ತಾಳಮದ್ದಲ್ ಜವಚಾಸ ಪ್ರಸಂಗ ಜಾಂಬವತಿ ಕಲ್ಯಾಣ दनपार 2 ಗಂಟೆ ಸಗುನು 4 ಗಂಟೆ मागीर संजवाळा 6 ಗಂಟೆ सगुनू 7:30 अभंगवाणी पी दयाकर भट हांगेले अभंगवाणी जेवचे आसा 6 सगुनू 7:30 यांची वेदिकेरी. ताजे नंतर 8 गंटेक सभा कार्यक्रम यांची वेदिकेरी स्वामेताची स्वाम्यालय प्रवचन जेवचे आसा पायी. सो पायचे कार्यक्रम मागीर सर्वांनी आता भोजन स्वीकार करून वचका म्हणून निमगे वयताची. धन्यवाद. हरि ओम.